महाराष्ट्र राज्यातील पदव्युत्तर शिक्षण घेत असणारे सर्व विद्यार्थी तसेच पदव्युत्तर शिक्षण कंप्लीट होऊन सेट परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे ती महाराष्ट्र राज्याची सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून आयोजित करण्यात येत असते, त्यालाच आपण राज्यस्तरीय पात्रता परीक्षा असं म्हणत असतो. ही परीक्षा जी आहे ती विविध महाराष्ट्रातील महाविद्यालयांमध्ये सहाय्यक प्राध्यापक किंवा असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी एक पात्रता परीक्षा म्हणून घेतली जाते. ही परीक्षा दरवर्षी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून आयोजित करण्यात येत असते. बरेचसे विद्यार्थी उत्सुक होते की 2021 या वर्षातील पात्रता परीक्षा कधी होणार आहे. मागील काही व्हिडिओमध्ये कॉमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी विचारणा केलेली होती की तशा प्रकारच्या परीक्षेची नोटिफिकेशन आल्यावर आम्हाला कळवा सर. तर त्या संदर्भात हा व्हिडिओ मी आपल्या सर्वांपर्यंत घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून आपली जी सेट परीक्षा आहे किंवा राज्यस्तरीय पात्रता परीक्षा जी आहे ती सप्टेंबर 2021 या महिन्यामध्ये घेतली जाणार आहे आणि त्या विषयाच्या काही डेट्स आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आजच्या वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या डेट्स प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर आपण बघूयात की काय डेट्स आहेत. आता या परीक्षेची डेट जर आपण पाहिली तर ही परीक्षा जी आहे या वर्षीची 2021 26 सप्टेंबर 2021 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे आणि या परीक्षेचे परीक्षा अर्ज भरण्याचे ज्या तारखा आहेत त्या 17 मेपासून ते 10 जूनपर्यंत त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे 17 मे रोजी हे परीक्षा अर्ज भरण्याच्या तारखा किंवा सुरुवात होईल आणि 10 जून ही लास्ट डेट आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की या परीक्षेचे परीक्षा अर्ज आपल्याला ऑनलाईन भरायचे असतात, तसेच परीक्षा फीसुद्धा आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. सर्व विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक लक्षात ठेवायचे की आपली परीक्षा 26 सप्टेंबर 2021 रोजी घेण्यात येणार आहे, त्या अनुषंगाने आपण अभ्यासासाठी सुरुवात करायची आहे. तसेच आपले जे परीक्षा अर्ज भरण्याच्या तारखा व्यवस्थित लक्षात ठेवा, 17 मे रोजी सुरुवात होणार आहे तशी लिंक आणि 10 जूनपर्यंत आपल्याला परीक्षा अर्ज भरायचे आहेत. ऑनलाईन परीक्षा अर्ज भरून ऑनलाईनच फीस आपल्याला जमा करायची आहे. आता याची जी डिटेल्ड इन्फॉर्मेशन आहे ती 17 मे 2021 पुणे विद्यापीठाची ही जी वेबसाईट आहे https://setexam.unipune.ac.in या वेबसाईटवर आपल्याला सर्व माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे आणि 17 मे रोजी या वेबसाईटवर सर्व गोष्टी अपडेट केल्या जातील, ज्याच्यामध्ये आपल्याला बरेचशी माहिती मिळणार आहे. जसे की आपली एलिजिबिलिटी काय असेल परीक्षेसाठी, किंवा तुमचे परीक्षा सेंटर कोणते आहेत, परीक्षा फीस कोणती आहे, किती आहे, या सर्व गोष्टीची माहिती आपल्याला त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे आणि या वेबसाईटवर जाऊनच आपल्याला परीक्षा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि परीक्षा फीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने सबमिट करायची आहे. तर डिटेल्ड इन्फॉर्मेशन आपल्याला 17 मे रोजी अवेलेबल होईल, त्यासाठी आपण या लिंकवर जाऊन व्हिजिट करायची आहे. तरी महाराष्ट्र राज्यातील ज्या विद्यार्थ्यांना सेट परीक्षा विविध विषयांमध्ये देण्याची इच्छा आहे, म्हणजे MA चे विविध विषय, MCOMचे विविध विषय किंवा MSCचे विषय असतील, तर या सर्व विषयांमध्ये ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची इच्छा आहे त्या सर्वांनी या तारखा व्यवस्थितपणे लक्ष ठेवायच्या आहेत. मला वाटतं हे अपडेट्स आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मला आपल्यापर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.